Okay, so today we are going to see the how to create Angular 2 application. Okay, so first what we have to do, I have to install Node and then I have to write the command npm install minus g and then @ angular/cli. Once you install this command, it will install this Angular CLI into your user account, user folder. And here minus g means global. So you have to remember one thing always: whenever you will install any tool, you will install inside minus g, and whenever you will install any plugin, you will install inside the project. So because Angular CLI is the tool, we are going to use the minus g to install that. This is one rule with npm when you work with npm. This second thing, and where we have to create the Angular project, we will create one Angular folder for Angular project. C mkdir angular 2 batch patch. And then I will move to Angular 2 batch, Angular 2 batch, Angular 2 batch. R is missing, that's okay. And now I have to create new project of Angular Angular 2. So always use this command ng, new, then type the project name project 1 and type enter. So it will, you can put any project name, your eShopper, Angular 2, Govind Raj Angular 2, Amol Angular 2, whatever. I'm typing project 1. So it will take time to install this. Until that time, what we will do, we will understand ki what is project structure of AngularJS. Angular 2. So I will open Visual Studio. I will close this. I have multiple projects which is already built. So I will open one of the project and we'll discuss on that project, and we'll come back again to understand the same thing in newly created project. But till that time it is creating, I am going to existing project ng2. Where is any folder? Ng2 is written here. Ng2 is there. Because this is the existing project and it has lots of, I have done lots of changes in this project, so it is not the exactly which is the which we will get from the normal ng new, but still we'll to start the batch we are going to see this project only, and then I will show you latest project which is created there. So we'll run from there only, but this is for only learning purpose. So when we create this project Angular 2 with @AngularCLI tool, it comes up with the test and the E2E programming also. So if you want to mastery, and we'll see slowly how we can do the protector also with Angular 2. So even you are thinking in Angular 2, if you will spend the time which is the full package of right now in going market, it's not only writing the code of AngularJS. Why we say this is little difficult, and why Angular 2 is moving, and you should know the things which I'm going to show you in the our future classes. So it's not that what we have learned in JavaScript, we have learned like one simple type of basic of the Java, right? In AngularJS, what we have learned the in AngularJS, the core AngularJS component. But when we talk about Angular 2,
and whoever is working in Angular 2, they automatically come up with the protector and unit testing. Okay, so whoever is now newly built AngularJS or Angular 2 project, they come up with the requirement of the protector also and unit test also. So we will learn this all things in being the Angular 2 class. Protector is the end-to-end testing. Okay, so you don't need to learn this in full flesh. Okay, but I will tell you the same syntax. So in future, if you want to focus on that only and some project is for protector, you will able to easily migrate that project. Okay, you'll easily able to work on that project. Okay, and if someone will ask you to do the unit testing also, you'll able to do the unit testing also. And that's why this course has become little heavy of Angular 2, because this is the integral part of, like, you have in why we are learning here lots of things, because when we talk about the Angular 2 now, it comes with the package and you should know the full package, and this package is very heavy package. Okay, this is very very heavy package as compared to AngularJS and normal JavaScript. It's not that ke na ye isme se humne na component bana liya aur humne isko run kar liya na, wo Angular 2 nahi aata. Angular 2 की जब रिक्वायरमेंट आती है ना, तो उसके साथ चार चीजें और एक्स्ट्रा आती हैं जो हम लोग यहाँ पे करेंगे. ये जो ये चार चीजें थी ना, ये हम लोग एंगुलर जेस में भी कर सकते हैं, ऐसा नहीं है कि नहीं कर सकते. बट व्हाई वी डोंट लर्न विद एंगुलर जेस और उसके कोर्स में हमने क्यों इंक्लूड नहीं किया, उसका मेन रीजन क्या है ना कि एंगुलर जेस कम्स विद स्टैंड अलोन एप्लीकेशन. ओके, एंगुलर जेस जो होता है ना, वो स्टैंड अलोन एप्लीकेशन की तरह आता है. और जब स्टैंडअलोन एप्लीकेशन की तरह आता है, एपीआई की तरह आता है ना, तो उस समय ना कोई भी, मतलब जनरली उसको ना लोग, क्योंकि लोगों को पता ही नहीं है तो लोग उसको यूज नहीं करते और उसकी कोई मार्केट वैल्यू नहीं रहती. यहाँ पे जब एंगुलर 2 आता है ना, वो एक पैकेज में आता है, तो अगर आपको कुछ यूज नहीं करना है ना, तो आपको कुछ यूज नहीं करने के लिए हटाना पड़ेगा. तो जब हटाने की बात आती है ना, तो क्लाइंट बोलता है व्हाई आई शुड नॉट डू दिस, ये है मेरे पास तो मैं इसको यूटिलाइज क्यों नहीं कर रहा. तो इसके कारण है ना, एंगुलर 2 की जो डिमांड जब भी मार्केट में आएगी, तो वो सब इस पैकेज की डिमांड आएगी, सिर्फ एंगुलर 2 के कोड की डिमांड नहीं आएगी. इसलिए ये कोर्स है ना थोड़ा सा लिटिल हेवी भी हो जाता है, जो अभी हम लोग धीरे धीरे करके हम लोग इसको देखना चालू करेंगे. तो हमारा इसमें ना, जो हमारा ये प्रोजेक्ट का फोल्डर स्ट्रक्चर है ना, तो अगर इसमें हम लोग देखेंगे तो ठीक है, ये हमारी बेस क्लास CSS वगैरह मेन, इसके बारे में बात करेंगे. ई टू ई का अर्थ क्या आता है, ई टू ई का मतलब होता है एंड टू एंड टेस्टिंग, लिख के रखो. और अभी इस वाले इसमें ना पूरे फोल्डर्स हैं नहीं. और डॉक्टर मेरा ये इंस्टॉल हो गया ना, ओके ठीक है. ई टू इज फोल्डर स्ट्रक्चर, नोड अंडरस्कोर मॉड्यूल जो होता है ना, इसके अंदर हमारी सारी लाइब्रेरीज रहती है. लाइक आई विल टेल यू, अगर आपने जावा का कुछ भी प्रोग्राम किया है, तो आप ना उसमें जार फाइल इंक्लूड करते हो. ओके, तू आता जावा खोलून ठेवले, तो तू जार फाइल इंक्लूड केले राइट, जार फाइल करता तसच हचा जार फाइल काय नाही, तुम्हाला थर्ड पार्टी तर इंक्लूड करावे लागतात. ओके, असं हचामध्ये असतं की ना, व्हेनेवर वी राईट द अँग्युलर टू, वी हैव टू इंक्लूड द थर्ड पार्टी लाइब्रेरीज विच इज इंस्टॉल. लाइब्रेरीज आर ऑलवेज इंस्टॉल इन टू द नोड अंडरस्कोर मॉड्यूल फोल्डर, ठीक है ना. जितकी पण लाइब्रेरी आहे तुमची, ती कशामध्ये इंस्टॉल असते, नोड अंडरस्कोर मॉड्यूल फोल्डर, ठीक है ना. आता आपण एक एक करून सगळं डिटेल मध्ये अंकेन जाणार आहे. जेव्हा बिलकुल नवीन प्रोजेक्ट येईल तेव्हा मी पुन्हा सांगेन, बाकी ह्याच्यामध्ये खूप सारे वस्तू कमी जास्ती आहे, पुराना प्रोजेक्ट. ओके, त्याच्यानंतर माझा SRC चा फोल्डर येतो. ओके, अंगेन त्याच्यामध्ये आपण ना इतके सारे फोल्डर्स आहे, जसं ऍप आहे, ऍप मध्ये आपण बनवणार आहे कंपोनेंट्स, डायरेक्टिव्स वगैरे सगळं. हा फोल्डर स्ट्रक्चर तसाच आहे. SH मध्ये सगळे SH टाकायचे. एन्व्हायरमेंट मध्ये यू टेल दॅट की विच एन्व्हायरमेंट यू वॉन्ट,
production environment or the dev environment. Okay, when we build that, so production environment हम लोग default false रखते हैं, इसमें हम लोग true भी कर सकते हैं. True किया तो जो इसका जो TypeScript से जो JavaScript बनेगी ना वो minimize directly होके आएगी और merge होके आएगी, तो हमको debug करने में मुश्किल होता है, हमको भी इसकी debugging भी देखनी है. तो अभी इसलिए हम लोग इसको हमेशा environment को क्या लिखते हैं, false. और जब मैं environment आपका production environment की एक TS होती है, इसमें अपन क्या कर देते हैं, इसको true कर देते हैं. और इसका इस चीज को हम utilize कैसे करते हैं वो हम लोग slowly slowly देखेंगे, ठीक है ना. इसके आगे फोन फोल्डर है, फोन डाल दो, इमेजेस इमेजेस डाल दो. यू कैन कीप दिस इनटू ऐप एसेट्स ओनली, सो द राइट प्रैक्टिस इज कीप दिस इन एसेट्स नॉट हियर, दिस इज रॉन्ग इम्प्लीमेंटेशन. अभी नए वाले में क्या किया होगा, नए वाले में उसने जो भी किया होगा ना हमको वो एसेट्स के अंदर ही डालना है, ठीक है ना. वीडियो ये मेरा ये पुराना प्रोजेक्ट है तो इसको लीव इट, इसको मत देखो. मैं अभी नए वाले में शायद वो फॉन्ट वगैरह आएगा ही नहीं, हाँ. तो अभी मैं आपको नया आएगा ना तो उससे एक बार और बताऊंगा कि कहाँ पे क्या रहना है. तो ये प्रोजेक्ट भी मेरा है कम से कम एक हाथ साल पुराना है, तो इसलिए इसमें ना ये इस स्ट्रक्चर से एंड वी लर्न विद द टाइम, तो उससे इसमें जो चैलेंज है वो समझना है. तो आई कैन टेल यू कि ये यहाँ पे नहीं रखना है, एस एच में रखना, और क्यों रखना वो भी अभी आपको समझने आ जाएगा कि इसमें रखने और एस एच में रखने में क्या डिफरेंस होता है. नए वाले में एसेट पूरा खाली है, खाली है, उसमें हम फॉन्ट वगैरह ऐड करेंगे ना, तो उसने पूरा अपने आप को कंट्रोल दे दिया कि व्हाटएवर यू वांट टू कीप मेक योर ओन डायरेक्टरी स्ट्रक्चर. हां अपना है, लेकिन हम लोग एस एच में क्यों रखते हैं, उसका फायदा क्या होता है ना, वो अभी मैं आज आप अभी मेरे इसमें इंस्टॉल हो गया ना तो मैं आपको उसका फायदा भी दिखाऊंगा, ठीक है ना. अभी इसके बाद हमारा क्या होता है, इसके बाद मेरा ये तो पूरा फोल्डर स्ट्रक्चर आता है. इन फाइल्स के बारे में हम लोग बाद में बात करेंगे, हम लोग नीचे आते हैं. यहाँ पे ना एंगुलर सीएलआई होती है, ये जो एंगुलर सीएलआई होती है ना ये एक बहुत इंपॉर्टेंट एस्पेक्ट है. इसमें उसने ना यहाँ पे नाम दिया है, प्रोजेक्ट का नाम है कॉन्कर. मैंने जब बनाया बीटा 1.7 के ऊपर ये प्रोजेक्ट बनाया था, ओके. इसका रूट फोल्डर कौन सा है, तो हम लोग ना इसमें किसी भी फोल्डर को हम लोग ना चेंज भी कर सकते हैं, और इसका हर चीज का एक मीनिंग है जो अभी हम लोग आगे जाके ना जब हम लोग डेवलपमेंट करने आएंगे ना देन आई विल एक्सप्लेन यू. ऐप में रूट क्या, SRC, जिस फोल्डर के अंदर मेरा सब कुछ रहने वाला है कोड, उसका नाम क्या मैं दे रहा हूँ, SRC, दिस इज फोल्डर स्ट्रक्चर, ओके, जो हमने बनाया वो. लेकिन हमको उसको बताना पड़ता है, ये तो लक्ष्य आ रहा है. ये जो ये रूट फोल्डर है ये यहाँ पे SRC है ना, ये यहाँ पे मैंने उसको बताया कि ये इस किस जगह पे मेरा कोड रखा है, वो SRC फोल्डर में रखा है. तो गो टू SRC फोल्डर एंड माय ऑल कोड इज इन SRC. अमोल कौन से फोल्डर में होगा, ये कौन से फाइल में है, ये अभी angularcli.json में, वो नए वाले में ऐसा कुछ नहीं हो ही नहीं सकता. हाँ सॉरी, ठीक है ना, अभी हम नए ऐसा आया होगा वो, ये डिफॉल्ट कॉन्फ़िगरेशन है, हम लोग इसको रीनेम भी कर सकते हैं. हाँ ऐप्स आया, ऐप्स के अंदर रूट बिल्ड है. out dir क्या होता है ना कि मैंने उसको बताता हूँ जब मेरा कोड कंपाइल होगा ना और मैं जब उसको प्रोडक्शन में रन करूंगा तो किस फोल्डर में मेरा कंपाइल होके कोड जाए, तो उसको क्या बोलते हैं, डिस्ट फोल्डर, हम लोग डिस्ट्रीब्यूशन, हाँ डिस्ट्रीब्यूशन फोल्डर, ठीक है ना. एसेट्स जितनी भी है मेरी वो किस फोल्डर में रहेंगी, वो एसेट्स फोल्डर में रहेगा. मेरा मेन पेज कौन सा है, index.html. मेरा मेन रनिंग टाइपस्क्रिप्ट रन कहाँ से हो रही है, मेरी main.ts से. मेरा टेस्ट अगर मेरे को करना है तो मेरा टेस्ट कहाँ से रन हो रहा है, test.ts से. ये क्या क्या प्रीफिक्स अगर मेरे को लगाना है पूरे प्रोजेक्ट में, प्रीफिक्स भी लगाना इज इम्पोर्टेंट एस्पेक्ट, तो मैं ऐप नाम का डिफॉल्ट प्रीफिक्स लगाऊं, तो प्रीफिक्स ही होता है क्विक ऐप जो होता है, क्विक ऐप जैसे हमने वहां पे एंगुलर में लगाया था वैसे ही यहां पे हम लोग रजिस्टर करेंगे मॉडल वेडल, वो है नहीं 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 वो नहीं, प्रीफिक्स म्हणजे कि आता तू कोड पाशील ना तर तुला समजेल पूर्ण हे गोष्टी, तो आता थोडं तसं ते अँगुलर इट इज अवेलेबल इन अँगुलर जेएस ऑल्सो, बट लेट्स वेट फॉर रनिंग द फर्स्ट कोड, ओके.
ओके डी कॉलन लावशील तर सीड मध्येच तर आहे तुझा सीडी त्या फोल्डर मध्ये चाललंय सर अँजी सर दिसतंय ना तुला ओके काय झालं मी पण तीच चूक केली सीडी नाही इथे कशाला होशील आता तर काही नाही तू अँजी सर्व केलं ना तर बस आता तुझं रनिंग मोड मध्ये आणि रनिंग मोड मध्ये ते हमेशाच राहत काय झालं जाय निघायचंय का तुला स्टुडंट बरोबर ते रँडमच होता सिनेग्रॉनचा फर्स्ट तुम्हीच पूर्ण प्रोजेक्ट देतो त्याच्यामध्ये सगळं लाईनी डॉक्युमेंटेड मी जे बोलत जातो ना ह्याच हे रेकॉर्ड एका अंकीन ते डॉक्युमेंट पण करत एक एक वस्तू लिहून जा नोट मीन्स रन टाइम एन्व्हायरमेंट चूक बोलायचंच नाही ठीक आहे ना आता माझ्या ह्याच्यामध्ये तर इतके तुमच्या ह्याच्यामध्ये नाही आले ना इतके काम का की माझ्या ह्याच्यामध्ये जे वर्जनिंग आहे ना नोटच त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे तर वेब पॅक फील्ड कंपाईल लेट सी माझं हे रन होत का नाही नाही त्यांनी काही फरक नाही पडत आपण हे सगळं जेस्मिन वगैरे माझ्या ह्याच्यामध्ये नाही आहे ना मी ते त्याचं लेटेस्ट वर्जन टाकलंय तर मी ह्या वर्जनचं टाकून घेईन त्याच्यामध्ये काही आहे नाही लोकल होस्ट 4200 काकी मी बाकी ह्याच्यामध्ये ना बाकी पण प्रोटेक्टर वगैरेची पण बॅच चालते ना तर त्याच्या कारण ते सगळं मिसमॅच होऊन जात त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही ऍप वर्क्स ओके ठीक आहे ना नाऊ लेट सी की आम्ही आहे ना ह्याच्यामध्ये कसं जातो अँग्युलर सी एल आय ओके आय एम गोइंग रनिंग इन विच फोल्डर कंट्रोल सी वाय ओके प्रोजेक्ट वन अँग्युलर टू बॅच प्रोजेक्ट वन ओके सो दिस इज द ई टू ई मॉड्यूल ओके हे आपण बोललो ह्याच्यामध्ये एक फोल्डर असते स्पॅक ओके स्पॅक डॉट टी एस ओके मी तुमच्या ह्याच्यामध्ये रन करून दाखवतो अगर तुम्हाला आहे ना हे स्टॉप करतो ह्याचा रन करायचा कमांड काय कंट्रोल सी ओके अगर मला आहे ना हे प्रोटेक्टरनी रन करायचं माझं टेस्ट करायचं मला तर मी कसं करेन तर मला दोन विंडोज ओपन करायचं विंडोज सी एम डी डी कॉलन ओके आणखीन मी याच्यावरती जाईन सी डी अँगुलर अँगुलर टू बॅच ओके सी डी प्रोजेक्ट माझ्याच्या तुम्ही हे कमांड लिहा काकी माझ्या याच्यावरती रन माईट बी नाही होणार इथं ना तर तुमच्या याच्यावरती होईल दोन कमांड विंडो करायचं आणि एक वरती एनजी सर्व करून दे रन आणखीन एक वरती रन करायचं एनजी ई टू ई पहिले आला रन होऊन द्या पहिले स्टॉप करायची गरज नाही ना चालू होती नाही त्याला राहून द्या तर मग दुसरी विंडो ओपन करशील त्याच्यावरती एनजी ई टू करू आता दुसरी विंडो रन कर त्याच्यावरती लिहि एनजी ई टू विंडोज आर सी एम डी एनजी ई टू ई इज फॉर प्रोटेक्टर प्रोटेक्टर का रनिंग तर यूजर ऍडमिन परत नंतर काय करू त्या प्रोजेक्टला फोल्डरलाच करायचं ना ऍक्सेस हा डी कॉलन लाईन असं लाईन काय झालं ना वेळ घेतात तर ही
क्लायंट रिक्वायरमेंट राहू शकते ना की मला प्रोटेक्टर सोबत पाहिजे अँगुलरचा प्रोजेक्ट. आता हा पा हा आपल्या प्रण होतो अंकित देव गेला आणि त्यांनी काय दाखवलं वन स्पेक. त्यामध्ये आतमध्ये एकाच स्पेसिफिकेशन दिलं आहे जे माझं पास होतं. ते मागू शकतात की मग एक अंकिन कमांड असते एनजी टेस्ट. हे असतं युनिट टेस्ट. ओके ह्याच्यावरती हे नाही रन करणार माझ्यावरती तुम्ही हे रन करा. नाही प्रोटेक्टर इज एन टू एन अंकिन ई टू ई प्रोटेक्टर अंकिन टेस्ट इज फॉर द युनिटी टेस्ट युनिट टेस्टिंग एनजी टेस्ट फॉर युनिट टेस्ट. सर मग हे सगळं करायचं याचा एस्टिमेट टाइम तर बरा म्हणजे बऱ्यापैकी मोठा असतो. बिलिंग किती असते माहितीये का पर पर्सन आहे ना इंडियामध्ये आता $252 चाललो. किती $252 पर आवर. पर आवर किती $252 हा नॉर्मल स्टँडर्ड स्टँडर्ड. आणखीन ह्याचं किती माहितीये का जावास्क्रिप्ट काय डॉट नेट डेव्हलपरचे 25-26 $252 जे मार्केट म्हणून करताची सॅलरी आणि म्हणून पैसे आपण जास्त मागायला पाहिजे. आपण वी गेट कॉन्फिडन्स पगार जास्तच भेटला पाहिजे कारण की मग तेवढं टाकलेत आपण मग ह्याचे रेट पाहतो मार्केटमध्ये. ई टू ई करू आता. ई टू म्हणजे काय इन टू इंटरेस्ट एम जी ई टू तर तो कर्मामध्ये रन होतो आणखीन तो सांगतोय की आय एम कर्मा इज रनिंग. ओके अँड नाव यू कॅन कनेक्ट अँड कनेक्टेड अँड डीबग. ओके आत्ता तर माझ्या प्रोजेक्टमध्ये काही आहे नाही म्हणून करता आपल्याला असं काही जास्ती दिसणार नाही. ओके ठीक आहे ना. आता मी इथे अगर रन करेन रन होतो ना फेल टू कम्प्लाय माझ्या ह्याच्यामध्ये. इव्हेंट्स नाही आहे बट लेट इट बी. आता तर आपण नवीनच केले तर एनजी टेस्ट करू सर. हे कंट्रोल सी करतो. दोन्ही लावायचे का एनजी टेस्ट पण लावायची का. हा एनजी टेस्ट. एनजी टेस्ट इज फॉर युनिट टेस्ट. पहिल्या तर मी लावलं होतं पॉज करतो आता. प्रोजेक्ट वन. ओके काय नाव दिलं होतं अँगुलर टू प्रोजेक्ट. ओके आता याच्यावरती काही आहे का. हा काय पहा ना तिथे काय कोणचा ह्याचा पाहून दे ना एनजी टू नावाचा फोल्डर आहे. ठीक आहे ना. आता मी इथे तुम्हाला कमांड सांगतो वेगळी. कंट्रोल सी करतो वाय करतो आणखीन इथे काय युज करतो. हा बंद करावं लागेल एनजी बी यू आय एल डी ng build will do into the multiple option. Default is development and if you want to make the production deployment the minus minus prod level आता पहिले रन करायच्या आधी त्या फोल्डर मध्ये जा. इथे हा फोल्डर स्ट्रक्चर ढंगाने पहा. हा प्रोजेक्ट यार मम्मी कोणचा बनवला होता अँगुलर प्रोजेक्ट. हा यस कंट्रोल सी केल्यानंतर कंट्रोल सी केल्यानंतर करा ना. ठीक आहे ना. आता हा प्रोजेक्ट स्ट्रक्चर पहा ढंगाने. ह्याच्यामध्ये डिस्क नावाचा फोल्डर नाही आहे. ठीक आहे ना. आता मी इथे हा डिस्क नावाची कमांड चालवली आहे डिप्लॉय. कोणती कमांड चालवली एनजी बिल्ड हे लिहून ठेवा. तर त्यांनी तुमचा इथे डिस्क नावाचा फोल्डर बनवून जाईल आणखीन त्याच्यामध्ये तुमचा कोड येऊन जाईल. हा चालू आहे ना एनजी बिल्ड. कसं बघायला सांगितलं तुम्हाला एनजी प्रोजेक्ट वन मध्ये. प्रोजेक्ट वन मध्ये गेलो काय बघायचं म्हणलं फोल्डर स्ट्रक्चर कसा आता एनजी बिल्ड सर्वर चालू होती जी विंडो होती सुरुवातीला त्याच्यामध्ये टाइप करा नंकिन पुढे चालेल का त्याला बंद करून. हा बंद करून चालेल. ठीक आहे.
So this is for building the app. Right. This is for building application. रिफ्रेश में आगे कुठे कसा जीव आहे ना इतकं.